हॅलो हॅलो. मस्त एकदम. तुम्ही कसे आहात सगळे? कोकणचा नानू आपला जबरी फॅन. थँक्यू भाऊ. कोकणचा नानू. नमस्कार नमस्कार. माझे नाव घ्या. नोकरी कट्टा. अरे नाव आहे का तुझं? नाव तर टाक. आज कसे काय ऑनलाईन? आज असंच की हॅलो दादा, राहायला कुठे? राहायला चुनाभट्टी. खूप मेसेज येतात त्यामुळे वाचायला पटापट भेटत नाही, एवढा फास्ट मेसेज येतात. हो यू मस्त नाद राजस्वामी. गुड गुड. भारी असतात तुमचे व्हिडिओ. थँक्यू अंजली. कॅप काढ. कॅप म्हणजे टकलं गेलं आहे त्यामुळे कॅपला खातलेली आहे. ही बघा कॅप काढले. केस आलेत थोडी ऑलरेडी परत. कृषिका आणि प्रणाली जस्ट बाहेर गेले. अंकित जावळे थँक्यू भाऊ. वहिनी आणि किशोर बाहेर गेल्यात दोघी. चंपिका असंच केले, जरा गरम होत होतं आणि थोडं हेअरफॉल होत होतं त्यामुळे. आपला कोकण धोक्यात आहे दादा. हो दादा तुमची व्हिडिओ. थँक्यू. जगरी कोळी, मनाली भोईर. तुम्ही कुठे राहता? चुनावटीला राहतो. थँक्यू. श्रुतिका हे हाय दादा. कणकवलीला या पुढच्या 21 तारखेला कणकवलीला येतोय. मालवण फिरायला येतोय 21 तारखेला. म्हणजे 21 तारखेला रात्री बसणार आहे, 22ला पोचणार मालवणमध्ये. अंजली भोई बोरकर थँक्यू. लातूरचं काय अजून फिक्स नाही कधी काय. चिपळूण सरवड्यात या. हो मज्जा आहे. दादा कोकणचे ब्लॉग कवर करा. हो नक्की. मालवणला आता येणार आहे तेव्हा सगळे ब्लॉग येणार आहेत तिथले. दादा अलिबागला कुठे आले? अलिबागला नांदगावला आलेलो. मी सातारकर. सोनम सातारकर. दादा बारसू गावला काय चाललंय? हो कृषिका सगळे जस्ट बाहेर गेलेत म्हणून मी एकटाच होतो. कारण 21 तारखेला जे मालवणला जायचं त्यासाठी कपडे जे काय ट्रॅक वगैरे होते त्या फिटिंग करून आणण्यासाठी प्रणाली गेले बाहेर. दादा तुझं डेली रुटीन काय असतं? डेली रुटीन म्हणजे रात्री मी 4ला झोपतो व्हिडिओ वगैरे एडिट करून वगैरे, आणि सकाळी 12ला उठतो. त्यानंतर जॉबला जातो काही असेल तर. पुसेगावला आला होता ना? पुसेगावला तेव्हा तुम्हाला बघितलं. पुसेगाव कुठे आलं? पुसेगाव. हॅलो जय श्रीराम. नानूला विसरलं नाही रे बाबा. नानू बिझी असतो थोडा. मालवणला की फोन कर. नक्की नक्की. दादा बोरवलं. दादा तुमचं टक्कल बघून असायला येतं. कालचा व्हिडिओ खूप असले धपके बघले. थँक्यू सोनम सातारकर. कॉमेडी व्हिडिओ आहे. थँक्यू. सातारा जिल्हा. ओके हां आलेलो मागे पुसेगावला. हो बरोबर. तर आज लाईव्ह पण जाण्याचं अजून एक कारण होतं की आपलं एक वेबिनार येतं आहे, म्हणजे कॅफे मराठीसोबत मी कोलॅब करून करतो आहे, ज्यामध्ये असणार आहे की कंटेंट क्रिएशनपासून पैसे कसे कमवायचे, काय इक्विपमेंट लागतात, काय काय लागतं सगळं त्यामध्ये सांगणार आहे. आणि फक्त आपल्या फॉलोअर्ससाठी 499चं ते पॅकेज आहे, आणि आपल्या फॉलोअर्ससाठी फक्त ते 199मध्ये होणार आहे. मी दिलेल्या लिंकवर क्लिक करून गेलात तर नक्की. ज्याला क्रिएटर बनायचं आहे, यूट्यूबमध्ये थोडं करिअर करायचं आहे तर करू शकता तिथे तुम्ही. त्यामुळे पूर्ण माहिती भेटेल तिथे. दादा तुम्ही कॉमेडी खूप छान करता आणि तुम्ही एकदा खेळला आला. हो आलेलो. त्यांना प्रत्येक व्हिडिओ खूप आवडतो. रोमॅन्टिक असतो. अरे बाबा रोमॅन्टिक नसतो व्हिडिओ, आपले कॉमेडी असतात. जॉनी सिन्स बाबू.
बच्चू कसे आहे? मस्त मस्त सगळे. अँग्री प्रश्न शॉर्ट हाय जाऊन बोल ना. असेच तुझ्यासारखे चुत्या लोक असतात याच्यावरती. हा बघा कोणतरी आहे आणि हे फेक याच्यावरून बोलत असतात, त्यामुळे यांना शोधणं पण जाऊ शकत नाही. तू जवळ कुठे राहिला तुला नक्कीच मी घरी आलो असतो तुझ्या. दादा तुम्ही पुसेगावला आले होते, तिथे माझे माहेर. नक्की हो हो. पिल्लू बारकर हाय. मस्त मस्त दादा. कल्याणला केव्हा येशील? कल्याणला काय प्लॅनच नाही कल्याणला यायचं. लय लांब राहतोस रे सोलापूर, जवळ पाहिजे होतास तू. दादा तू कराडला ये. हो नक्की. हाय दादा. मेघा तुमची जोडी. थँक्यू थँक्यू. एन फॉर नील. ह्याला किती मॅसेज येत आहेत. दादा टोपी किती वेळा टोपी काढणार? आताच काढून झाले. दादा मागे जिजुरीला होता तेव्हा भेट नाही झाली, गडावर आले होतो. हो हो आलेलो. परत येऊ आता पुढच्या वर्षी. तुम्ही कुठे राहता? मी राहतो चुनाभट्टीला. किरण दादा तुझं पुढचं ड्रीम काय आहे? आम्ही तुला नाही मूवीमध्ये नाही, आपलं हेच करायचं आहे. मूवीमध्येपर्यंत जायचंच नाही आपल्याला. थँक्यू अंकित. मेघा नक्की नक्की भेटू. भावा एकदा कल्याणला व्हिजिट. कल्याणला काय आहे असं? 2-3 लोकांनी मेसेज केले कल्याणला व्हिजिट करा. बहिणी जस्ट बाहेर गेलेत. दादा माझ्या चॅनल वर्ष झालं ग्रो होत नाही आहे. रोज व्हिडिओ करायची. आणि थोडं असं कसलं चॅनल आहे सोनम? मला वाटतं हेचं आहे आपलं रेसिपीचं चॅनल आहे वाटतं तुझं. तर नक्कीच सोनमचं कोण चॅनल बघत असेल तिला सबस्क्राईब करा. मेहनत करते खूप. थोडं रोज केलं की होऊन जाणार कधीतरी. थोडं सिनेमॅटिक थोडे शॉट घेतले ना वगैरे, थोडं चांगलं असं लोकेशन दाखवलं तर होऊन जातं. म्हणजे लोकांना बघायला चांगलं वाटलं पाहिजे ते. तुम्ही छान आहे दादा. थँक्यू. नोकरी करून एवढा वेळ कसा काढता? हो मी रात्री 4ला झोपतो. सगळं काम माझं आवरून सकाळी 4ला झोपतो मी. त्यानंतर पुढचं परत रुटीन असतं, त्यामुळे टाईम काढायला लागतं. आधी सवय झाले. जॉब काय करता? मी थेरपिस्ट आहे. दादा तुझी बर्गमॅन काय मस्त गेलीस ना. थँक्यू. नाईस बीच यू गो. समीरा तुमचं मुंबईमध्ये मीटअप करा. नक्की मीटअप करू, पण लोक येतील की माहीत नाही. हाय सुलतान. अरे नेहा पवार लाईव्ह असं खूप मनात वाटत होतं. थँक्यू थँक्यू. आणि नेहाच्या खूप भारी कमेंट असतात प्रत्येक व्हिडिओवरती माझ्या. नेहाच्या नंतर सोनमच्या कंटिन्यू कमेंट असतात, त्यामुळे लक्षात राहणाऱ्यासारखी लोक आहेत. व्हिडिओ चॅनल आहे, व्लॉग चॅनल आहे, केक रेसिपी इतर व्हिडिओ. हां माहिती बघितलं मी चॅनल तुझं. कंटिन्यू करत होईल. एक टाईम येईल नक्की तुझा पण दिवस असेल तो सोनम. दादा तू परत कधी आला नाही खेडला बघू आता पुन्हा कधी प्लॅन होतोय. शिमगा भारी होता. हो थँक्यू भाऊ. कल्याणमध्ये काय आहे? एक मिनटं. कल्याणमध्ये ये एकदा.
तिकडे प्लेसेस आहेत चांगले, नक्की नक्की ट्राय करू. ऑल द बेस्ट फ्युचर. थँक्यू अंकित. जेवण करायचं आहे अजून, नाश्ता करून आलो. रात्री मगाशी मिसळ खाल्ली 11 वाजता. हे वहिनी जस्ट बाहेर गेलेत दोघं. आमची तयारी करायची मालवणची. नेक्स्ट वीकमध्ये मालवणला चालू. ते माझे कपडे फिटिंग करायला गेले, म्हणजे ट्रॅक्स आणून ठेवलेले ते. दादा तू किती भारी आहेस, कारण तुझ्यामुळे विनू चांगला मार्ग दाखवा. थँक्यू. गाडी विकलीस काय तुझी? नाही, गाडी आहे तिथेच, ती पोलीस स्टेशनला आहे जी चोरीला गेली ती. तो माणूस जो मेला त्यावरती. दादा तुला ताडीपट्ट्यात पाहिले. हो, माझे मित्र राहतात तिकडे. दादा तुझी फेवरेट डिश कोणती? नॉनव्हेजमध्ये काही चालतं, नॉनव्हेजमध्ये काही चालतं आपल्याला. देणार आहेस का तू? बाळ कुठे? बाहेर गेले. जेवलंच नाही अजून? सायन धारावीमध्ये कुठे? सायन नाही, चुनाभट्टीला. रोही खानोलकर, कुडाळला आलास तर माझ्याकडे या. नक्की नक्की. तरी तर ते कॉटेज हे बुक केलं आहे, फार्म हाऊस बुक केलं आहे आम्ही. मी थँक्यू. तू पहिला असं सक्सेसफुल यूट्यूबर आहेस ज्याने माझी कमेंट वाचली. थँक्यू. लहरों से करना पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार. नक्की नक्की हाच पॉझिटिव्ह हे ठेव थिंकिंग. सोनम लवकरच होणार. चायनीजमध्ये तुझं खूप फेमस आहे. चायनीजमध्ये शिवाजी द बॉस. हॅलो. संपले मेसेज. चुनाभट्टीमध्ये कुठे? अपोजिट पोलीस स्टेशनच्या समोर. माझा मुलगा तुझा मोठा फॅन आहे. थँक्यू. अभ्यास करायलाही लावा, फक्त व्हिडिओ नका बघायला लावू मुलांना लहान. तुमचे कॉमेडी रील्स सर्व मराठी यूट्यूबरमध्ये एक नंबर. थँक्यू थँक्यू. भाऊ बहिणीला पैठणी घ्यायची असल्यास कॉन्टॅक्ट करा. नक्की नक्की. चुनाभट्टी मी लहानपणी तिकडे जायचे दादा. कुठे चुनाभट्टीला? पण कुडाळला राहते. हे तुम्ही नक्की नक्की येऊ. कुडाळला आलो की एकदा एकच वाजा किरण दादा. हवा दादा, मला तुमचे व्हिडिओ आवडतात. थँक्यू सुरेश दादा. नाव घे बाबा माझं कोकणी रिधा. दादा तू असंच मोठं आपला कोकणचा कोहिनूर. थँक्यू. ताई जस्ट बाहेर गेलेत. दिनेश सरफरे मस्त. अरे कोल्हापूरला कधी तांबडा एकदा कोल्हापूरला यायचं आहे. DP दादांना भेटायला यायचं आहे तिकडे. बघू कधी प्लॅन होतोय. धनंजय पवारला नमस्कार. सूरज रेणुसे. दादा सोलापूरला नक्की नक्की. कधी? आता प्लॅन करायचेच आहेत आपल्याला, सगळीकडे फिरायचे. बिग फॅन. थँक्यू अल्पेश. हॅलो. नाव घे दादा. गोपी चौधरी, नांदेडमध्ये. हो नक्की येऊ. प्रणिता हे बोल खूप भारी आहेस तो. थँक्यू प्रणिता वाघमारे. भावा हैदराबादला काय आहे बाबा तिकडे एवढं लांब? आधी आपला पूर्ण कोकण फिरायचं, नंतर बाहेरचे देश फिरायचे, बाहेरची कंट्री वगैरे. कंटेंट कर आम्हाला हसव. इम्पॉर्टंट सोलो हाय टेम्परेचर ऑफ महाराष्ट्र. कंटेंट कर आम्हाला असं आमचा बच्चूची. थँक्यू थँक्यू. बाय ऑर्डर आली केक. थँक्यू. मला मार्गदर्शन केलं. थँक्यू. ओके सोनम. तुम्ही सर्व यूट्यूबर एकत्र मस्त वाटता. थँक्यू. मस्त दादा. फुल कॉमेडी व्हिडिओ असतात. आज आपल्या संध्याकाळी व्हिडिओ येतील आपल्या. काल नितीन, नंतर अँडी वाईन्स त्यांच्याबरोबर काल कोलॅब केले आहेत व्हिडिओ, आणि खूप चांगले चांगले व्हिडिओ येतील आपल्या सगळ्यांच्या. वैशाली कुंभार. हाय. सांगितलं नाही चुनाभट्टी नक्की कुठे राहतो? GTV चुनाभट्टीला बरोबर पोलीस स्टेशनच्या समोर. तिकडे चुनाभट्टीला कुठे आलीस की विचारू शकतेस, सांगेल कोणीही. दादा धनंजय दादासोबत नक्की नक्की तिकडे गेलो की टाकू आपण.
माणगावमध्ये नक्की येऊ. खूप पुढे जाशील दादा, मेहनतीचं फळ नक्कीच चांगलं भेटेल. थँक्यू मेघा. इंस्टाग्राम आय डी काय? इंस्टाग्राम आय डी सेम नावानेच आहे माझ्या, किरण पास्टे. आणि आपल्या सगळ्या कमेंटमध्ये मोठ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पिन केलेली आहे इंस्टाग्रामची कमेंट. तुम्ही सातारा तासगावला आला होतात? हो, मागे आलेलो तासगावला. तासगावचा गणपती वगैरे केलेला आम्ही. थँक्यू जर कमेंट रीड केलीस. वेलकम. जय शिवराय. दादा यू आर कोकण प्रेमी? यस. नाही दादा पुण्याला कधी? पुण्याला काय अजून कन्फर्म नाही पुण्याचं. दादा तुम्हाला गोल्ड बटन लवकरच नक्की येईल. तुमची साथ असली की लवकरच गोल्डन बटन डायमंडपर्यंत पोचू आपण. गणपतीला गावी जाताना कुर्ला बस डेपोला भेटलो होतो. हो नक्की आठवलं मला. सतीश शिगवन. क्लायंटचा कॉल आला. हेलो. हाँ सर बोलिए ना. हाँ 6 बजे तक आता हूँ. ओके ठीक है चलो. हाँ हाँ ठीक है. हाँ ठीक आहे. ओके. तर असे कॉलिंगवर कामं असतात, अचानक कधीही येतं. पण एका व्हिजिटमध्ये माझं दिवसभराचं पेमेंट निघतो, असं आपलं काम आहे. पार्ट टाईम असतं. दादा तुम्ही बी युनिक चॅनलसोबत बघू तिथपर्यंत अजून पोचायचं आपल्याला. तेवढं नाव करायचं आहे. पोचू लवकरच दादा. शॉर्ट्स तर छान असतात, व्लॉगही छान. थँक्यू. कोण काय बोलतो याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही काम करत. थँक्यू. सोमयला परेश. हो भेटलेला. परेश घरी आलेला आपल्या. मयूर. आमच्या आय डी पण DM करा सगळ्यांनी. आय वॉन्ट टू मीट यू. आय एम लिव्हिंग कराड. मुंबईलाच की भेटू. रोज लाईव्ह नक्की ट्राय करू. रोज लाईव्ह यायचं. तर लवकरच आजचा शेवटचा दिवस आहे आपल्या वेबिनारचा. त्यामध्ये मी सगळं दाखवणार आहे. तर लवकर तुम्ही रजिस्ट्रेशन करा. ज्याला कंटेंट क्रिएटर व्हायचं आहे त्यांनी. हाय रामू ब्रो. रामू वैभव दादा तू वेगवेगळ्या भागात व्हिजिट दे ना, म्हणजे तुझी भेट होईल. नक्की ट्राय करू आता सगळं. दादा मी पुण्याला राहतो. तुमचे व्हिडिओ खूप मस्त असतात. फुल टाईम यूट्यूबवर काम करता? नाही, फुल टाईम नाही करत मी. पार्ट टाईम काम करतो. ते पण यूट्यूबवर मी पैसे कमवण्यासाठी नाही करत, टाईमपास म्हणून मी चालू केलेलं. आणि अजूनही त्याचसाठी करतो. लोकांना हसवायचं. तुमची एक कमेंट जरी आली ना, हसायचं सिम्बॉल वगैरे खूप भारी वाटतं मला. त्यासाठी मी करतो ते. आणि नंतर ते पैसे यायला चालू होतातच असं नाही. मग किरण तुझे पप्पा भारी आहेत, ॲक्टिव्ह आहेत. थँक्यू. एकदम मन लावून व्हिडिओ बघतेस स्नेहातून. लव्ह स्टोरी सांगू कधीतरी. अष्टमीपैकी 8वा गणपती पाली बल्लालेश्वर. किरण दादा ड्रोन शॉट कडक आहे गावचा. थँक्यू. तर आपले शॉर्ट्स व्हिडिओ जास्त लोक बघतात, पण मोठ्या व्हिडिओ जास्त नाही बघत आहेत. तर नक्की बघा की आपल्या ब्लॉग पण आपण चालू केलेत आणि वेगवेगळ्या भागाला व्हिजिट देतो. तिथले पण व्हिडिओ असतात, ते पण ट्राय करा बघायचे. कारण शॉर्ट्सला पाहिजे तेवढे व्ह्यू होतात आणि त्याप्रमाणे लॉंग व्हिडिओला व्ह्यूज नाही येत आहेत. मोठो ब्लॉग चालू केले. काल पहिला दिवस होता मोठो ब्लॉगचा आणि ती व्हिडिओ अपलोड केलेली आहे. लॉंग व्हिडिओमध्ये भेटेल तुम्हाला ती. पहिला दिवस होता. कालची व्हिडिओ कडक होती. थँक्यू प्रवीण भोईर. नक्की दादा. चला तर आता नंतर भेटू आपण.
थोडं आता काही काम आहे माझं ते करतो. त्याला खूप छान वाटलं तुमच्याशी सगळ्यांशी बोलून. रामेश्वर पांचाळ हाय हाय. प्रामाणिक प्रणाली बाहेर गेले. वहिनीला नक्की नक्की ट्राय करतो. वहिनीला सागर कदम. चला बाय, भेटू नंतर. आज थोडा गडबड आहे कामाची, तर उद्या मी ट्राय करतो अजून लाईव्ह यायचं. रोजचं माझा प्रयत्न असणार आहे रोज लाईव्ह यायचं. नमस्कार, बाय बाय. प्रणिता बाय, माने, गोपी, थँक्यू. चला बाय.